नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. बायक स्कीड जावन पडील चोराक पोलिसांनी केली अटक. बायक चोरून घेऊन फरार जाले तेन्ना बायक स्कीड जावन चोर रस्त्यार पडलो आणि त्या चोराक मार लागलो. त्या वेळार पोलिसांनी ह्या चोराक अटक केली. ही घटना अंकोलात घडली. हुबळीचो अटक केलो चोर मंजुनाथ कुलकर्णी. शिरकुळी ग्रामाचो नारायण हो व्यक्ती आपल्या कामानिमित्ती बाळेगुडी येयलो. बायक थांबवून आपल्या मित्राबरोबर उलयत असताना चोर मंजुनाथ तेमगेली बायक घेऊन फरार जालो. जशी जशी चोराली बायकाची स्पीड वाढली त्या वेळार बायक स्कीड जावन चोर सकयल पडलो. पोलिसांन बायक जप्त करून पोलीस ठाण्यात घेऊन गेले. नंतर नारायण नायक हेमी आपल्याली बायक चोरी जाला म्हणून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलो. त्याने पोलिसांनी नंबर प्लेट तपास केल्यानंतर कळून येईल की चोरी केली बायक ही नारायण नायक हेमगेल म्हणून. पोलीस फुल तपास करते असतात. होन्नावर तालुक्याच्या महिमे ग्रामात 1.5 वर्षानंतर बस रहदारी सुरू. होन्नावर तालुक्याच्या उपपोळी ग्रामपंचायतीत महिमे ग्रामात बसाची रहदारी नाशिली. हो मुद्दो सोमार दिवस विधान परिषदात उपस्थित केलो. ह्याचो परिणाम सांजे वेळार ग्रामात बस रहदारी सुरू झाली. गेले 1.5 वर्ष ह्या ग्रामातल्या लोकांना बस पळयली नाशिली. शाळा परत सुरू जाला बी ग्रामात बसाची रहदारी नाशिली आणि विद्यार्थ्यांक सदा सुमार 8 किलोमीटर चमकून बस उंची जाग्याचेर येवचे पडटाले. पावसा वेळार तर ह्या विद्यार्थ्यांक बसाक संपर्क करच्याक भयंकर कठीण जावन पडटाले. ह्या ग्रामात रिक्षा आसात जाल्यार ह्या ग्रामातल्या लोकांक भाडे दिवच्याक परवडते ना. पण आता बस रहदारी सुरू जाल्ले निमित्ती विद्यार्थ्याला चेहऱ्याचेर थोडी खुशी दिसून येऊ लागला. PSI नागप्पा हेमका आरक्षक रत्न पुरस्कार. शिर्शी शहराचे नवीन बाजारपेठाचे PSI नागप्पा हेमका आरक्षक रत्न पुरस्कार देऊन गौरव करतले. दावणगिरीच्या बापूजी बँक समुदाय भवनात मार्च 20 तारखेक शनिवार सकाळी 10 वाजता शिक्षण ज्ञान मासपत्रिकेचे 18वे वार्षिक उत्सव आणि राज्यमटाचे शैक्षणिक समावेश तसेच प्रशस्ती प्रदान समारंभ जातले. नागप्पा हेमी गेल्या 1 वर्षाच्यान शिर्शी नवीन बाजारपेठ पोलीस ठाण्यात सर्वोत्तम सेवा दिते आसात. कोविड महामारी वेळार बी PSI नागप्पा हेमी भरपूर योगदान दिले आसा. आरवी देशपांडे एक महान नेता. माजी आमदार शारदा शेट्टी. जिद्दी आणि कठोरपणे आपले काम करचे आमगेले नेता आरवी देशपांडे हेमगेले माजी आमदार शारदा शेट्टी हेमी कौतुक केले. आज होन्नावर ब्लॉक काँग्रेस समितीन शहराच्या सागर रेसिडेन्सी सभाभवनात जाल्ल्या कार्यकर्त्याल्या सभेत माजी सचिव आरवी देशपांडे हेमगेले 74व्या वाढदिवसानिमित्त केक कापून जन्मदिन साजरो केलो. ह्या वेळार उपस्थित आशिल्ले माजी आमदार श्रीमती शारदा शेट्टी हेमी कार्यकर्त्यांक संबोधित केले. माजी सचिव आरवी देशपांडे हे आमगेले नेता म्हणून आमकां खूप अभिमान आसा असे माजी आमदार श्रीमती शारदा शेट्टी हेमी सांगले. होन्नावर ब्लॉक काँग्रेस समिती अध्यक्ष जगदीश एन चेंगेरी हेमी आरवी देशपांडे सर्वकालिक नेता म्हणून अभिमान व्यक्त केले. तसेच KPCC मार्गदर्शना प्रकार प्रजाप्रतिनिधी रचना कार्यक्रम यशस्वी करू जाय म्हणून कार्यकर्त्यांक आवाहन केले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.